हा व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत कांद्याची चटणी। ही वाटलेली चटणी आहे। जर तुमच्याकडे भाजीला काही नसेल तर तुम्ही ही चटणी बनवू शकता। ही मी चटणी चपातीसोबत खाण्यासाठी बनवणार आहे। तर इथे मी घेतलेले आहेत 3 मीडियम साईजचे कांदे, जे मी चिरून घेतलेले आहेत। 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, फोडणीसाठी कढीपत्ता, आणि इथे आहे भाजलेल्या शेंगदाण्याचा 3 चमचे कूट। भाजून शेंगदाणे मी बारीक करून घेतलेले आहेत मिक्सरला। हे 3 चमचे आहेत। हे पहा, आता चटणीसाठी आपण मिक्सरच्या भांड्यात सगळं साहित्य टाकून घ्यायचं आहे। ह्या चटणीमध्ये आपण बिलकुल पाणी टाकणार नाही। पाणी न टाकता ही चटणी आपल्याला वाटायची आहे। आता ही आपण पहिले वाटून घेऊया। हे पहा, आता आपली चटणी जी आहे ती वाटली गेलेली आहे। आपण ह्याला आता मीठ टाकणार चवीनुसार। आता तुमच्याकडे जर मिरची पावडर असेल तर मिरची पावडर टाका। मी इथं कांदा लसूण मसाला वापरणार आहे, तर तुम्ही जितका तिखट खाता त्यानुसार कांदा मसाला घ्या। इथे मी 4 चमचे कांदा मसाला घेतलाय आणि चिमूटभर अशी हळद। आता आपण परत एकदा हे मिक्सरला फिरवून घेणार आहे। आता आपली चटणी छानपैकी आता अशी वाटून झालेली आहे। तर आता आपण हे 3 चमचे जो शेंगदाण्याचा कूट आहे, भाजून केलेला शेंगदाण्याचा कूट, तो आपण ॲड करणार आहे। आणि पहा, आपली आता चटणी वाटून झालेली आहे। ती आता आपण एका छोट्याशा भांड्यात काढून घेऊया। ही चटणी वाटताना अजिबात पाणी टाकायचं नाही आपल्याला। ही चटणी फ्रीजमध्ये 4 ते 5 दिवस आरामशीर राहते। आता मी ही सगळी चटणी काढून मग आपण हिला फोडणी द्यायची आहे। हे पहा, इथे मी आता 1 चमचा तेल घेतलेला आहे फोडणीच्या भांड्यामध्ये। त्याच्यात आपण ॲड करायची आहे मोहरी आणि थोडंसं जिरं। जिरी मोहरी तडतडली की आपण याच्यात हिंग ॲड करायचं आहे चिमूटभर। आता आपण छान अशी जिरी मोहरी तडतडून घ्यायची आहे। हे पहा, आता आपली छान अशी जिरी मोहरी तडतडलेली आहे। तर आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे आणि मग ह्याच्यात कढीपत्ता ॲड करायचा आहे। हे पहा, आता आपली फोडणी तयार आहे। आता आपण ती चटणीवरती टाकून घ्यायची आहे आणि पटकन चटणी मिक्स करून आपली कांद्याची जी चटणी आहे ना, ती तयार आहे। आता ही चटणी मी तुम्हाला सर्व करून दाखवते। हे पहा व्ह्यूअर्स, आपली झटपट 5 मिनिटात बनणारी कांद्याची चटणी तयार आहे। मी तुम्हाला दाखवते सगळीकडून कशी दिसते ना, टेस्टी यमी यमी। तर ही चटणी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भातामध्ये मिक्स करून खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता। जेव्हा तुमच्याकडे भाजीला काही नसेल तुम्ही ही चटणी नक्की बनवून पहा। रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा। रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा।